हॅलो फ्रेंड्स, स्वाती कलाकुसर या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपल्याला साखळी मंगळसूत्र किंवा चेन मंगळसूत्र इथे बनवायचं आहे। इथे आपल्याला पेंडंट लागणार आहे, काळे मणी लागणार आहेत, गोल्डन बीड्स, सुई आणि दोरा लागणार आहे। इथे आपल्याला 3 ची काळी लाईन बनवून घ्यायची आहे। आता इथे आपण मोठे मोठे गोल्डन बीड्स घेतलेले आहेत, हे आपल्याला 3च लागणार आहेत। तर इथे आपण गोल्डन ची लाईन 3 ची करून घेतलेली आहे। परत आपल्याला इथे 3 ची काळ्या मण्याची लाईन करून घ्यायची आहे। 3 काळे मणी घ्यायचे आहेत आणि तिन्ही मण्यातून आपल्याला आडवी सुई इथे ओढून घ्यायची आहे। या प्रकारे डिझाइन होणार आहे। हे इथे आपण 3 लाईन करून घेऊया। इथे आपल्याला एक काची मणी टाकायचा आहे, त्यानंतर एक गोल्डन मणी आणि परत एक काची मणी टाकायचा आहे। तिन्ही मण्यातून आपल्याला आडवी सुई इथे ओढून घ्यायची आहे। त्यानंतर परत इथे आपल्याला 2 काची मणी टाकायचे आहेत इकडच्या साइडनी आणि परत इकडून आपल्याला 2 काची मणी आणि मध्ये एक गोल्डन बीड्स टाकायचा आहे। या प्रकारे बघू शकता, डिझाइन सुंदर वाटत आहे। परत आपल्याला इकडून एक काची मणी टाकायचा आणि त्यानंतर आपल्याला परत एक काची मणी, परत एक गोल्डन मणी आणि परत एक काची मणी, असे मणी इथे आपल्याला टाकून घ्यायचे आहेत। हे मणी जवळजवळ आपण मोठे जे मणी दिसत आहेत गोल्डन, ते बरोबर आपल्याला इथे 12 ची लाईन करून घ्यायची आहे।
आता आपण इथे दुसरी साईड बनवून घेत आहोत. त्यासाठी इथे एक मोठा मणी टाकलेला आहे. त्यानंतर इथे आपल्याला 6 मणी टाकायचे आहेत, जे काची मणी आहेत दोन्ही साईडमध्ये 6. आता आपल्याला 3 काळे मणी इथे टाकून घ्यायचे आहेत. हे मोठे मणी किंवा मुंगळ्या मणी आहेत आणि इथे आपल्याला आडवी सुई काढायची आहे या प्रकारे. परत आपल्याला इथे काळे मणी टाकायचे आहे. त्याआधी एक इथे आपण काची मणी टाकून घेऊया दोन्ही दोऱ्यामध्ये. इकडे आपण एक काची मणी टाकलेला आहे, परत पलीकडच्या साईडने एक काची मणी आणि या प्रकारे इथे सुई ओढून घ्यायची आहे. इथे आपल्याला 3च लाईन ह्या बनवून घ्यायच्या आहेत, बघू शकता, खूप सुंदर वाटतं. परत आपल्याला इकडून एक काची मणी, इकडून एक काची मणी टाकायचा आणि त्यानंतर परत एक काची मणी, परत एक गोल्डन मणी, परत एक काची मणी असे सुईमध्ये टाकून घ्यायचे आहेत. आणि इथे आपल्याला आडवी सुई ही दोऱ्यातून काढून घ्यायची आहे या मण्यामधून. तर इथे मध्ये आपल्याला बरोबर 12 गोल्डन बीड्स टाकून घ्यायचे आहेत. तर आपलं इथे साखळी मंगळसूत्र किंवा चेन मंगळसूत्र हे तयार आहे, बघू शकता, खूप सुंदर असं झालेलं आहे. मी माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये जवळजवळ 500च्या वर हँडमेड मंगळसूत्र बनवलेले आहेत. तुम्ही एकदा माझ्या या स्वाती कलाकुसरला भेट द्या. तर इथे मी काही निवडक मंगळसूत्र तुम्हाला दाखवत आहे.